आज साधारण 300 कार्यकर्त्यांची बैठक मराठी राजभाषा निर्धार समितीने बोलावलेली आहे मंगेशीच्या वागळे हायस्कूलमध्ये। तर एकूण पुढच्या 3 महिन्यांची जी योजना आहे ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर, त्या योजनेत युवा मेळावे मोठ्या प्रमाणावर सगळ्या प्रखंडात किमान 18 ठिकाणी, म्हणजे आम्ही ते 20 ठिकाणी असं मानतो, तर 20 ठिकाणी युवा मेळावे होतील, 20 ठिकाणी मातृशक्ती मेळावे होतील आणि हे मेळावे जास्तीत जास्त संख्या उपस्थित ठेवावी प्रत्येक मेळाव्याने प्रयत्न करू असा आमचा आग्रह आहे। त्याची प्लॅनिंग करण्यासाठी, नियोजन करण्यासाठी म्हणून ही बैठक होती। आम्हाला अंदाज असा आहे की साधारणपणे कमीत कमी 5000 मातृशक्ती या सगळ्या मेळाव्यांना उपस्थित राहतील आणि त्याचप्रमाणे 5000 युवा शक्ती ही मराठी राजभाषा निर्धार समितीमागे या मागणीसाठी राजभाषा उभी आहे असं आपल्या लक्षात येईल। त्याच्या पुढचा भाग जो आहे म्हणजे या मेळाव्याने जी युवा शक्ती जमेल किंवा मातृशक्ती जमेल त्यांना काहीतरी कार्यक्रम द्यावा लागणार, तोही कार्यक्रम आमच्या कल्पनेत आहे। आता ज्या पद्धतीनं संघटित पद्धतीनं हे या लढ्याची उभारणी जी चालू आहे ना, त्यामुळे एक मोठी शक्ती मराठीच्या बाजूने तयार होईल, ज्यामध्ये युवक असतील, महिला असतील आणि सगळ्या वयाचे। मी एक कविता केलेली आहे ती सांगतो तुम्हाला, जे यारे या सारे या मराठीला राजभाषेचा मुकुट चढविण्या सारे या, तर सगळ्यांनीच यायचं आहे। आम्ही सगळे मिळून हा प्रवास करणार आहोत आणि प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक प्रखंडामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात मातृशक्तीला एकत्रित करून मेळावे घेण्याचं आमचं उद्दिष्ट आहे।